नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी दाखवणार आहे गवार आणि काळ्या वाटाण्याची भाजी कशी बनवायची. मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे गवार आणि काळ्या वाटाण्याची भाजी कशी बनवायची. तुम्ही बघू शकता मी गवार मोडून घेतली आणि ते सोलून पण घेतलं आहे. ते साईडचं जे असतं ते सर्व मी काढून घेतलं आहे. आता मी या वाटाण्यांना कुकरला लावून 4 शिट्या काढून कुकरमध्ये 4 शिट्या काढून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता हे आपले वाटाणे पूर्णपणे शिजले आहेत. आणि ती गवार मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता मी कढईमध्ये हे 4 चमचे तेल घेतलं आहे. आता मी त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकणार आहे. मी इथे बघा अर्धा कांदा घेतला आहे चिरून, 1 टोमॅटो घेतला आहे आणि इथे 5-6 कढीपत्त्याची पानं घेतली. आता मी इथे बघा कांदा टाकणार आहे सर्वात पहिला कढईमध्ये. हा तुम्ही बघू शकता आपला इथे कांदा थोडा फ्राय होत आला आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा आल्याची पेस्ट टाकणार आहे आणि बघा त्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मी त्यामध्ये बघा कढीपत्त्याची पानं टाकणार आहे तोडून. आता जो आपण टोमॅटो घेतला होता चिरून तो पण मी त्यामध्ये टाकणार आहे आणि त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि आता मी त्यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला टाकणार आहे. आणि हा मालवणी मसाला मी कसा बनवतो तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्यामध्ये मी आता 1 चिमटी हिंग टाकणार आहे. तर त्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी टाकणार आहे चुरून. आणि आता सर्व मसाल्यांना मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये मी आता ही गवार पहिली टाकून घेणार आहे. तुम्ही इथे गवार उकडून पण वापरू शकता, मी डायरेक्टच वापर केला आहे. आता आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅसचा फ्लेम मी मीडियमच ठेवला आहे. आता मी याला 2 मिनिटांसाठी असं शिजवून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपली 2 मिनिटं पूर्ण झाली आहे. आणि त्यामध्ये मी आता 1 ग्लास पाणी ओतून घेणार आहे. मी काळ्या वाटाणे इथे पहिले उकळून घेतले त्यामुळे मी त्याच्यामध्ये नंतर टाकणार आहे. आता मी याला चांगली उकळी काढून घेणार आहे. उकळी काढून घेतली आहे आणि ते बघू शकता आपली गवार इथे थोडी शिजत आली आहे. आता त्यामध्ये मी हे वाटाणे टाकून घेणार आहे. वाटाणे आणि गवारची भाजी खूपच छान बनते. ही आपण भाजी चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर कशाबरोबर पण खाणार आहे. 1 चमचा. आणि हे मालवणी वाटप मी कसं बनवलं तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे बघू शकता. आणि आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. खूपच छान बनते हे मालवणी वाटप टाकून भाजी खूपच छान बनते. आणि आता मी त्याला परत 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपली मस्तपैकी इथे चमचमीत आणि गवारची आणि वाटाण्याची भाजी इथे तयार आहे. आता आपली 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपली इथे भाजी तयार झाली आहे. सर्व करायची.